Okay. So last lecture we have studied the non-ferrous metals. So in that we have studied the aluminium and the lead. We have studied these two. Then today we have to see शेवटचे 2-3 पॉइंट राहिलेले आहेत आपल्या ह्या 5th चॅप्टर मध्ये ते स्टडी करायचे आहेत आपल्याला. So we have to see the non-metals. Non-metals, inorganic. So exam मध्ये क्वेश्चन विचारला जाऊ शकतो. Write a note on non-metals or write a note on metals. So our point is what? Non-metals, inorganic. So in that there is a first type, glass. Then second is treated. Soda lime glass, and third is what? Glassed steel. So one by one we have to see in detail. So first, all of you see that. So first is glass. So in that glass, a number of glass articles which are used in the daily life. आपण काय करतो बघा, खूप सारे गोष्टी आहेत किंवा वस्तू आहेत त्या काय करतो आपण ग्लास पासून जे प्रिपेअर केलेले आहेत ते काय करतो आपण डेली लाईफ मध्ये काय करतोय तर यूज करतो. सो ग्लास हॅज द सुपेरियर प्रोटेक्टिव्ह क्वालिटीज. ग्लासला काय आहेत बघा तर सुपेरियर प्रोटेक्टिव्ह क्वालिटीज प्रेझेंट आहेत ग्लासमध्ये. सो इट इज हॅव्हिंग द अट्रॅक्टिव्हनेस अँड द लो कॉस्ट. ग्लासची कॉस्ट कशी आहे तर लो आहे. The next is what? So it is the chemically inert. तो कसा आहे ग्लास आहे ती केमिकली इनर्ट आहे to the large extent, and it can be available in a variety of different sizes, shapes and the colors. मध्ये जी ग्लास आहे ती अवेलेबल आहे व्हरायटी ऑफ शेप्स मध्ये, साइज मध्ये किंवा कलर्स मध्ये आपण ग्लास काय होऊ शकते तर अवेलेबल असू शकते. सगळ्यांनी बघितलं असेल. सो these glass containers which are practically offer the excellent barrier. आता हे जे ग्लास कंटेनर्स आहेत ते काय करतात बघा प्रॅक्टिकली तर एक्सलंट बॅरियर काय करतात तर ऑफर करतात अगेन्स्ट द एव्हरी एलिमेंट एक्सेप्ट लाईट UV rays and the sunlight, so which are harmful to the certain ingredients and bring about the chemical deterioration. आता त्या ग्लास वरती जर UV किंवा सनलाईट जर हे झाली पडली तर ते काय होतं बघा तर ती हार्मफुल असते. तर ती कशासाठी हार्मफुल असते बघा तर सर्टन इन्ग्रेडियंट साठी काय असते ती तर हार्मफुल असते. सो and it can bring about the chemical deterioration. आणि काय होऊ शकतं बघा यामुळे तर ती जर सनलाईट किंवा UV रेज किंवा लाईट आहे ती जर त्या ग्लास ह्याच्यामध्ये पडली तर काय होतं तर केमिकल डिटोरिएशन म्हणजे त्या ग्लास मध्ये आपण जो केमिकल्स ठेवणार आहे त्या ग्लास कंटेनर मध्ये त्याच्यावरती जर UV लाईट किंवा सनलाईटचा जर अफेक्ट झाला तर ती काय आहे तर ते इन्ग्रेडियंट आहेत ते काय होतात तर त्या इन्ग्रेडियंट साठी ती जी लाईट असते ती कशी असते तर हार्मफुल असते आणि डिटोरिएशन होतं. म्हणजे काय होतं तर ते जे केमिकल्स आहेत ते काय होतात तर खराब व्हायला सुरुवात होते. कशामुळे तर त्या ग्लासमध्ये लाईट पडल्यामुळे किंवा ग्लासवरती लाईट पडल्यामुळे. सो इट कॅन बी प्रोटेक्टिव्ह अगेन्स्ट द लाईट अँड कॅन बी अचिव्ड बाय द अंबर कलर्ड ग्लास. आता ह्या ग्लास मध्ये पण आपण काय करू शकतो बघा तर अंबर कलर जी ग्लास बॉटल आहे मे बी यू हॅव सीन तर येलो कलर असतो त्या बॉटलचा अंबर कलर त्याला काय म्हणतो आपण अंबर कलर ग्लास बॉटल म्हणतो. त्याच्यामध्ये आपण काय करू शकतो तर लाईट पासून आपण प्रिव्हेन्शन करू शकतो त्या ग्लासचं किंवा त्या कंटेनर मध्ये जे काही आपण इन्ग्रेडियंट ठेवणार आहे त्यापासून प्रोटेक्शन होऊ शकतं विथ द हेल्प ऑफ अंबर कलर्ड ग्लास बॉटल. सो what you have seen in the non-metals inorganic, we have seen the first type there is a glass. Glass मध्ये काय बघितलं आपण तर नंबर ऑफ ग्लासचे जे प्रोडक्ट्स आहेत किंवा आर्टिकल्स आहेत ते काय करतो आपण तर डेली लाईफ मध्ये यूज करतो. मग ग्लासला काय तर सुपेरियर प्रोटेक्टिव्ह क्वालिटीज आहेत त्याचा अट्रॅक्टिव्हनेस आहे आणि त्याची कॉस्ट कशी आहे ग्लासची तर लो आहे. देन ही जी ग्लास आहे ती कशी आहे केमिकली इनर्ट आहे आणि व्हेरियस साईज मध्ये शेप मध्ये आणि कलर्स मध्ये अवेलेबल आहे ग्लास आहे ती. आता ग्लास कंटेनर्स आहेत ते काय करतात बघा तर एक्सिलंट बॅरियर काय करतात आपल्याला ऑफर करतात. सो
It can against the every element except light, UV rays and the sunlight. आता ते काय तर हार्मफुल आहेत सर्टन इन्ग्रेडियंट साठी आणि विच ब्रिंग अबाउट द केमिकल डिटोरिएशन. आणि काय होते बघा आता केमिकल डिटोरिएशन प्रोड्यूस होते त्या युव्ही रेस मुळे किंवा सनलाइट मुळे किंवा लाईट मुळे. सो इट इज हॅव्हिंग द प्रोटेक्टिव्ह ऍक्शन. आता त्यांची ऍक्शन कशी आहे बघा तर प्रोटेक्टिव्ह ऍक्शन आहे. वेट फॉर 1 minute. ओके, सॉरी फॉर द इंटरप्शन. सो ह्याच्यामध्ये बघा तर ग्लासला काय तर प्रोटेक्टिव्ह ऍक्शन आहे अगेन्स्ट द लाईट. आपण ती कशी प्रोटेक्ट करू शकतो ती जी ग्लास आहे ती तर विथ द हेल्प ऑफ अंबर कलर्ड ग्लास बॉटल थ्रू आपण काय करू शकतो त्याच्यामधले जे केमिकल्स आहेत ते आपण प्रोटेक्ट करू शकतो जे आपण स्टोअर करणार आहे ते. देन वी हॅव टू सी द डिसएडव्हान्टेजेस. सो व्हॉट आर द डिसएडव्हान्टेजेस. सो इट इज हॅव्हिंग द फ्रॅजिलिटी अँड द वेट. फ्रॅजिलिटी मीन्स व्हॉट दिस ग्लास हॅव्हिंग द ब्रिटल. ते काय होऊ ते होतात तर फुटू शकतात लगेचच आणि त्यांचं वेट पण कसं असतं तर जास्त असतं. सो ग्लास इज कन्सिडर्ड ऍज अ सुपर फूड लिक्विड. ग्लासला काय कन्सिडर करतो आपण तर सुपर फूड लिक्विड म्हणून काय करतोय कन्सिडर करतोय. सो विच इज सीन इन द सॉलिड स्टेट. पण आपण ग्लास काय करतो तर सॉलिड स्टेट मध्येच बघतो आपण ग्लास आहे ती. सो द ग्लास सॉरी द कॉन्स्टिट्युएंट ऑफ द ग्लास विच आर प्रेझेंट इन द अमॉर्फस स्टेट. आता ते जे कॉन्स्टिट्युएंट आहेत ते तर अमॉर्फस स्टेट मध्ये काय आहेत तर ते प्रेझेंट आहेत. आता ग्लासचं कंपोजिशन बघायचं आहे आपल्याला. तर ग्लासचं कंपोजिशन काय असणार आहे बघा. So first is what? First is the sand, silica pure, silicon dioxide, SiO2. It is the base material. काय आहे बघा पहिला ग्लास कंपोजिशन. Sand in that silica pure. There is a silicon dioxide. So what is the formula for silicon dioxide? So SiO2. It is the formula. And this is the base material for the glass composition. Then second is what? Second is the soda ash. So in that soda ash, there is a sodium carbonate. So which is formula for the sodium carbonate is what? Na2CO3. So it can improve the properties. आता सोडा ऍश काय करते बघा किंवा सोडियम कार्बोनेट ते काय करणार आहे तर त्याच्या प्रॉपर्टीज आहेत ग्लासच्या ते काय करणार आहे तर इम्प्रूव्ह करणार आहे. सो देन वी हॅव टू सी द लाइमस्टोन. सो व्हॉट इज द लाइमस्टोन. सो इट इज द कॅल्शियम कार्बोनेट CaCO3. सो इट कॅन इम्प्रूव्ह द प्रॉपर्टीज. ते काय करते बघा तर प्रॉपर्टीज आहेत त्या इम्प्रूव्ह करणार आहे. कोण the CaCO3 means what calcium carbonate, that is the limestone. So then next is what the cullet. It is the broken glass. It is the fusion agent. तो जो कलेट आहे ती काय तर ब्रोकन ग्लास आहे तर तो फ्युजन एजंट म्हणून काय होतंय तर वर्क होतोय त्या ग्लास कंपोजिशन मध्ये. देन नेक्स्ट पॉइंट वी हॅव टू सी द सम व्हरायटी ऑफ ग्लासेस. आता ग्लासेसच्या आपल्याला व्हरायटीज बघायच्या आहेत कोणत्या कोणत्या आहेत. देन हिअर इट इज अ टेबल इज गिवन. Here is the type of glass, then composition, and then advantages we have to see. So one by one we have to see. First type of the glass is what? Soft glass.
So in that soft glass, that is called as the soda glass. We call it as the soda glass. Then composition for the soft glass or the soda glass, which is the sodium silicate and the calcium silicate. It is the composition. Then advantage or the use. So what is the advantage or the use? Making the glass bulbs and the window glasses. तर ऍडव्हान्टेज काय आहे किंवा यूज काय असणार आहे सोडियम सिलिकेटचा किंवा कॅल्शियम सिलिकेटचा मीन्स व्हॉट सॉफ्ट ग्लासचा यूज काय असणार आहे तर आपण काय करतो तर ग्लास बल्ब्स किंवा विंडो ग्लासेस बनवण्यासाठी काय करतो त्याचा सॉफ्ट ग्लासचा यूज करतो. देन नेक्स्ट इज व्हॉट हार्ड ग्लास. So in that hard glass is also called as the potash glass. Hard glass ला काय म्हणतो आपण तर पोटॅश ग्लास म्हणतो. सो पोटॅश ग्लासचं कंपोजिशन काय असणार आहे बघा तर पोटॅशियम आयोडाइड अँड द कॅल्शियम सिलिकेट. इट इज द composition for the hard glass or the potash glass. So advantage or use. So what is the advantage or the use for the hard glass? So we are preparing the glass apparatus. आपण काय करतो बघा तर ग्लास apparatus काय करतोय प्रिपेअर करतोय. So which resists the action of acids. तर ती काय होते तर ऍसिडची जी ऍक्शन आहे ती काय होणार आहे तर रेजिस्ट होणार आहे आणि आपण ग्लास apparatus बनवण्यासाठी काय करतोय हार्ड ग्लासचा यूज करतोय. देन next is what the flint glass, that is also called as the potash glass. आता ह्या फ्लिंट ग्लासला आपण पोटॅश ग्लास पण म्हणतो. आता त्याचं कंपोजिशन काय आहे बघा फ्लिंट ग्लासचं. सो कंपोजिशन इज व्हॉट पोटॅशियम सिलिकेट अँड द लीड सिलिकेट. सो these are the two components for the flint glass. Then next is what advantage or the use. So what is the advantage or the use for the flint glass? So optical instrument because of its the refractive index. आपण काय करतो बघा तर स्पेक्ट वगैरे बनवण्यासाठी किंवा ऑप्टिकल इन्स्ट्रुमेंट जे आहेत तर ते बनवण्यासाठी काय होतं तर त्याचा यूज होतं कशाचा तर फ्लिंट ग्लासचा. Then last is what Jena glass. So in that Jena glass, what is the composition for the Jena glass? So zinc silicate and the barium borosilicate. It is the composition for the Jena glass. Then advantage or use कोणता आहे ऍडव्हान्टेज किंवा यूज आहे तो जेना ग्लासचा तर लॅबोरेटरी ग्लासवेअर बनवण्यासाठी किंवा रिएक्टर व्हेसल्स बिकॉज ऑफ इट्स रेजिस्टन्स टू हीट. म्हणजे ज्या व्हेसल्स मध्ये रिएक्टर व्हेसल्स साठी काय होतं त्याचा यूज होतो त्याचा रेजिस्टन्स आहे हीट साठी. त्यामुळे काय करतो आपण तर ग्लासचा यूज करतो कशासाठी तर लॅबोरेटरी ग्लासवेअर बनवण्यासाठी आणि रिएक्टर व्हेसल्स बनवण्यासाठी. कोणत्या ग्लासचा तर जेना ग्लासचा. परत एकदा बघा टेबल हा एमसीक्यू मध्ये तुम्हाला विचारलं जाऊ शकतं. तर सॉफ्ट ग्लासचं कंपोजिशन काय आहे त्यालाच काय म्हणतो आपण सॉफ्ट ग्लासला सोडा ग्लास म्हणतो. त्याचं कंपोजिशन काय असणार आहे तर सोडियम सिलिकेट आणि कॅल्शियम सिलिकेट. मग त्याचा यूज कशासाठी होतोय तर ग्लास बल्ब आणि विंडो ग्लास बनवण्यासाठी यूज होतो. देन सेकंड वी हॅव टू सी हार्ड ग्लास. हार्ड ग्लासला पोटॅश ग्लास म्हणतात. त्याचं कंपोजिशन काय आहे पोटॅश ग्लासचं तर पोटॅशियम आयोडाइड आणि कॅल्शियम सिलिकेट हे काय त्याचं कंपोजिशन आहे आणि ग्लास ऍपरेटस बनवण्यासाठी काय होतं त्याचा यूज होतो. The next is what the flint glass. So in that flint glass or the potash glass त्याचं कंपोजिशन काय असणार आहे तर पोटॅशियम सिलिकेट किंवा लीड सिलिकेट हे एक्झाम्पल असणार आहे. आणि ऑप्टिकल इन्स्ट्रुमेंट आहे सॉरी त्याचा ऍडव्हान्टेज काय आहे बघा फ्लिंट ग्लासचा तर ऑप्टिकल इन्स्ट्रुमेंट बनवण्यासाठी काय होतं त्याचा यूज होतं. देन लास्ट इज व्हॉट जेना ग्लास. त्या जेना ग्लास मध्ये बघा कंपोजिशन काय असणार आहे झिंक सिलिकेट अँड द बेरियम borosilicate. It is the composition. Then advantage or the use laboratory glassware and the reactor vessels बनवण्यासाठी काय होतं त्याचा यूज होतं. Then next point we have to see types of the glass which are used in the pharmaceutical industry. आता फार्मास्युटिकल इंडस्ट्री मध्ये जे ग्लासचे टाइप्स यूज केले जातात ते आपल्याला वन बाय वन स्टडी करायचे आहेत. मग फर्स्ट ग्लास जी फार्मास्युटिकल इंडस्ट्री मध्ये यूज केली जाते बघा ती कोणती आहे तर हायली रेजिस्टंट बोरोसिलिकेट. First is what highly resistant borosilicate. Then we have to see the properties. आता याचे प्रॉपर्टीज बघा कोणते कोणते आहेत.
Then it can resistant to the alkali leaching. It is the less brittle. Then it is easy to clean and the sterilize. हे क्लिनिंग साठी इझी आहे आणि स्टरलाइज पण इझी करू शकतो आपण. कोणता ग्लास? तर हायली रेजिस्टंट बोरोसिलिकेट ग्लास. Then we have to see the uses. So what are the uses for the highly resistant borosilicate? So containers for the buffered and the unbuffered aqueous solutions and the injections. See that use, कोणता use आहे? The containers for the buffered and the unbuffered aqueous solution and the injection. Aqueous solution, buffered आणि unbuffered aqueous solution आणि injection साठी काय करतोय आपण? Highly resistant borosilicate काय करतोय? तर use करतोय. हा झाला फर्स्ट फार्मास्युटिकल इंडस्ट्री मध्ये यूज होणारे ग्लास. देन सेकंड इज द ट्रीटेड सोडा लाइम ग्लास. So in that treated soda lime glass, there is a properties. So what are the properties? So surface alkali, it is neutralized by the sulfur dioxide and the vapors. आता surface alkali आहे ती काय करतोय आपण तर न्यूट्रलाइज करतोय. तर कशाने न्यूट्रलाइज करणार आहे आपण तर सल्फर डायऑक्साइड आणि वेपर्स ने काय करतोय आपण तर न्यूट्रलाइज करतोय. सो द ग्लास सरफेस रेजिस्टंट टू द वॉटर. आता तो जो ग्लास सरफेस आहे तो वॉटरला काय असणार आहे तर रेजिस्टंट असणार आहे. Then we have to see the uses for the treated soda lime glass. So what are the uses? So containers for the buffered aqueous solution with pit below 7.0 dry powders oleaginous solutions. आता ह्याचा यूज बघा कशासाठी होतो ट्रीटेड सोडा लाईमचा तर बफर्ड सोल्युशन साठी किंवा aqueous सोल्युशन साठी. सो विथ पीट बिलो 7.0 ड्राय पावडर साठी किंवा ओलिजिनस सोल्युशन साठी काय होतंय तर ह्याचा ट्रीटेड सोडा लाईमचा काय होणार आहे तर यूज होणार आहे. Then third type is what? Soda lime glass. So in that soda lime glass, we have to see the properties. So what are the properties for the soda lime glass? So first property is what? It releases comparatively more alkali. काय होतं बघा तर यामधून comparatively more alkali काय होते रिलीज होते. So it offers moderately hydrolytic resistance. आता हे काय करतोय तर hydrolytic resistance आहे तो काय करतोय तर ऑफर करतो. Then we have to see the uses. So what are the uses for the soda lime glass? For the dry powders and the oleaginous solution साठी काय होतंय तर सोडा लाईम ग्लासचा काय होणार आहे तर यूज होणार आहे. Then we have to see the next glass, that is the general purpose soda lime glass. So we have this general purpose soda lime glass त्याचे uses बघायचे आहेत आपल्याला. So use it as a containers for the tablet, oral solution, suspension, ointment and liquids for the external use. तर हे सगळं स्टोअर करण्यासाठी म्हणजे ते कंटेनर टॅबलेट साठी ओरल सोल्युशन साठी किंवा सस्पेन्शन ऑइंटमेंट आणि जे लिक्विड आपण एक्सटर्नली लिक्विड्स फॉर द एक्सटर्नल यूज त्यासाठी काय करतो हे जनरल पर्पज सोडा लाईम ग्लास जे कंटेनर्स आहेत ते काय करतो आपण तर यूज करतोय. So it is the B type is there. So first काय बघितलं आपण तर ग्लास बघितला. पहिला टाइप आहे तो कोणता बघितला नॉन मेटल्स इनऑर्गॅनिक मध्ये ग्लास बघितला. देन सेकंड टाइप वी हॅव टू सी okay. Then second type is what glassed
steel. So we have to see the glassed steel. So in that glassed steel, it is an inorganic product of the fusion. हा काय glassed जो steel आहे तो inorganic product आहे. So which is cooled to a rigid condition without crystallizing. आता हा काय करतो आपण तर कूल करतोय रिजिड कंडिशनला विदाउट क्रिस्टलायझिंग. त्यांचं क्रिस्टलायझिंग न करता काय करतो आपण तो जो प्रोडक्ट आहे किंवा तो जो ग्लास स्टील आहे तो काय करतो आपण तर कूल करतो रिजिड कंडिशनला. सो इट रिक्वायर द स्पेशल कन्सिडरेशन इन इट्स डिझाईन अँड यूज. आता ह्याच्यामध्ये काय सांगितलंय बघा ग्लास स्टील मध्ये तर त्याच्यामध्ये स्पेशल कन्सिडरेशन आहे त्याच्या डिझाईन मध्ये आणि त्याच्या यूज मध्ये. सो these surfaces are applied to the heavy metals. आता सॉरी हेवी बेसेस. आता हे जे सरफेस आहेत ते काय करतोय आपण तर हेवी बेसेस साठी काय करतोय तर यूज करतोय. सो नॉर्मली सेव्हरल कोटिंग्स आर फ्युज्ड इन अ फर्नेस. आता हे जे ग्लास स्टील आहे तर हे काय करू शकतो आपण याचं कोटिंग पण करू शकतो. म्हणजे फर्नेस मध्ये काय केलं आहे बघा तर नॉर्मली सेव्हरल कोटिंग्स आर फ्युज्ड इन अ फर्नेस. हा फर्नेस म्हणजे एखाद्या फर्नेस मध्ये पण काय केलं असतं तर ग्लास स्टीलचं काय असतं तर कोटिंग केलेलं असतं कशामध्ये तर फर्नेस मध्ये. So, glass steel combine the corrosion resistance of the glass with the working strength of the steel. आता glass steel आहे ते काय करते बघा तर corrosion ला resistance करते with the working of the strength of the steel. Steel सोबत काय होते बघा तर तो जो ग्लास स्टील आहे तो काय करतो तर corrosion ला रेजिस्टन्स देणार आहे किंवा corrosion ला रेजिस्ट करणार आहे, corrosion होऊ देणार नाही. Then we have to see the advantages. So first advantage is what? So it is having the excellent to all acids. आता हा जो ग्लास स्टील आहे तो ऑल एसिड साठी कसा आहे एक्सलंट आहे एक्सेप्ट द हायड्रोफ्लोरिक ऍसिड अँड द हॉट कॉन्सन्ट्रेटेड H2SO. म्हणजे हायड्रोफ्लोरिक ऍसिड आणि कॉन्सन्ट्रेटेड H2SO सोडला तर हा जो ग्लास स्टील आहे तो काय आहे तर एक्सलंट रेजिस्टंट आहे ऍसिड साठी. म्हणजे आपण त्याच्यामध्ये ऍसिड स्टोअर करू शकतो बाकीचे फक्त हायड्रोफ्लोरिक ऍसिड आणि कॉन्सन्ट्रेटेड H2SO मीन्स व्हॉट सल्फ्युरिक ऍसिड आपण काय करू शकत नाही त्याच्यामध्ये स्टोअर करू शकत नाही. देन इट कॅन बी अटॅक्ड बाय हॉट अल्कलाइन सोल्युशन. आता हे काय होतं बघा तर हॉट अल्कलाइन सोल्युशन काय होतंय तर त्यावरती अटॅक करतं ग्लास स्टील वर. सो इट इज ब्रिटल अँड गेट्स डॅमेज बाय द थर्मल शॉक. आता हे काय आहे बघा तर ब्रिटल आहे आणि ते काय होऊ शकतं तर थर्मल शॉक थ्रू काय होऊ शकतं तर डॅमेज होऊ शकते. सो द ग्लास लाइनिंग्स आर द रेजिस्टन्स. मग ते जे ग्लास लाइनिंग्स आहेत ते कशा आहेत तर रेजिस्टन्स आहेत. Who is admitted? Swapnali Supriya. Supriya Bhartawa. Supriya. Roll number 75. Okay. ते जे ग्लास लाइनिंग असतात ते कशा असतात तर रेजिस्टंट असतात. सो ऑल कॉन्सन्ट्रेशन्स ऑफ द HCl acids up to 120 डिग्री सेल्सिअस. आता ते HCl acids जे असतात त्यांचं कॉन्सन्ट्रेशन बघा अप टू किती असतं तर 120 डिग्री सेल्सिअस पर्यंत त्यांचं कॉन्सन्ट्रेशन असणार आहे. सो the dilute concentrations of the H2SO4 up to the boiling point. आता ते जे dilute concentrations आहेत H2SO4 चे so it is having the up to the boiling point. Then all concentrations of the nitric acid up to boiling point. The next is what? Acid resistant glass with the improved alkali resistance up to pH 12. त्याचं pH किती असणार आहे तर 12 असणार आहे. Then we have to see the uses. कशाचे uses बघायचे आहेत आपल्याला तर ग्लास स्टीलचे uses बघायचे आहेत. So what are the uses? So glass lined steel it is used for the handling of strong alkalis. आता ग्लास लाइनर स्टील आहे ती कशासाठी यूज करतो आपण तर स्ट्रॉंग ऍसिड अल्कलीज आहेत त्याचं हँडलिंग करण्यासाठी आणि सलाईन सोल्युशन साठी काय करतो आपण ते यूज करतो. काय यूज करणार आहे तर ग्लास स्टील.
So for the small scale manufacturing and the pilot plant work, स्मॉल स्केल मॅन्युफॅक्चरिंग साठी आणि पायलट प्लांट वर्क साठी काय करतो आपण ते यूज करतो. these are the uses. then glass व स्टील वेसल्स आर युज्ड. आता जे ग्लास स्टील वेसल्स आहेत ते पण काय करतो आपण तर यूज करतो. दॅट इज अबाउट द नॉन मेटल्स इनऑर्गॅनिक. त्यामध्ये आपण दोन टाइप बघितले, ग्लास बघितला आणि ग्लास व स्टील बघितला. त्या ग्लास मध्येच आपण परत ग्लासचे टाइप बघितले कोणते, सॉफ्ट ग्लास, हार्ड ग्लास, फ्लिंट ग्लास अँड द जेना ग्लास. हे 4 टाइप बघितले. आणि फार्मास्युटिकल इंडस्ट्रीमध्ये यूज होणारे टाइप बघितले आपण, यूज होणारा ग्लास बघितला. तर फार्मास्युटिकल इंडस्ट्रीमध्ये कोणती कोणती ग्लास यूज होतात बघा, तर हायली रेझिस्टंट बोरोसिलिकेट हा एक टाइप बघितला आपण. देन ट्रीटेड सोडा लाईम ग्लास बघितला. देन थर्ड काय बघितला, सोडा लाईम ग्लास बघितला. आणि फोर्थ काय बघितला तर जनरल पर्पज सोडा लाईम ग्लास बघितला. देन नेक्स्ट बी काय बघितला टाइप, ग्लास स्टील बघितला आपण. Then first part we have seen the non-metals inorganic. So today we have to see the non-metals organic. हा नेक्स्ट टाइप आहे non-metals organic, तो बघायचा आहे आपल्याला. तर त्यामध्ये in that non-metals organic there is a rubber. हे काय आहे तर ऑर्गॅनिक आहे, त्यामुळे ह्याचं एक्झाम्पल काय असणार आहे, so it is having the rubber. So rubber is used as such or lining materials for the construction of plants. आता रबर बघा काय होतं बघा, रबरचा यूज तर लाइनिंग मटेरियल म्हणून यूज होतं प्लांट कन्स्ट्रक्ट करण्यासाठी किंवा एखादी मशिनरी कन्स्ट्रक्ट करताना रबरचा यूज काय म्हणून होणार आहे तर लाइनिंग मटेरियल म्हणून काय होतं त्याचा यूज होतं. सो बोथ द नॅचरल अँड द सिंथेटिक रबर्स आर युज्ड. म्हणजे बोथ नॅचरल आणि सिंथेटिक रबर्स आहेत ते काय करतो आपण तर यूज करतो. So we have to see the second type, that is natural rubber. So in that natural rubber, so rubber is the naturally occurring polymer. आता हा रबर जो नॅचरल रबर आहे तो काय होतो बघा, तो नॅचरली ऑकर होतो आणि तो नॅचरली ऑकरिंग पॉलिमर आहे. सो विच इज ऑब्टेन्ड फ्रॉम द लॅटेक्स फ्रॉम द रबर ट्रीज. आता रबरचे जे ट्रीज आहेत त्याच्या लॅटेक्स मधून काय होतोय तर तो जो नॅचरल रबर आहे तो काय होतो आपल्याला प्रोव्हाइड होतोय किंवा आपल्याला अचीव होतो. कशामधून तर त्या लॅटेक्स मधून, रबर ट्रीजच्या लॅटेक्स मधून. सो ऑल ऑफ यू नो दॅट, सगळ्यांना माहित असेल रबर कुठून अचीव केला जातो तर लॅटेक्स फ्रॉम द रबर ट्रीज. सो इट इज कॉमन एक्झाम्पल ऑफ एन इलॅस्टोमर. इलॅस्टोमर हे काय आहे तर कॉमन एक्झाम्पल आहे नॅचरल रबरचं, लक्षात ठेवा. सो इलॅस्टोमर इट इज अ सबस्टन्स दॅट कॅन बी स्ट्रेच्ड रेडिली. आता इलॅस्टोमर हा एक सबस्टन्स आहे, तो काय करतो आपण तर रेडिली स्ट्रेच करतो अँड व्हेन रिलीज्ड रॅपिडली रिगेन्स इट्स ओरिजिनल फॉर्म. आता हा जो इलॅस्टोमर आहे तर रेडिली स्ट्रेच होणार म्हणजे हे केलेलं आहे तर तो आपण रिलीज केला तर तो काय म्हणतो तर इट कॅन रॅपिडली रिगेन्स इट्स ओरिजिनल फॉर्म. म्हणजे तो रबर आहे तो आपण जर रिलीज केला तर तो त्याच्या ओरिजिनल फॉर्म मध्ये येणार आहे, त्याला काय म्हणतो आपण तर इलॅस्टोमर म्हणतो. So next we have to see, next example is what? Soft rubber. The next type is what? Soft rubber. Then that soft rubber, so the naturally occurring polymer is known as the soft rubber. The naturally occurring polymer आहे त्याला काय बोलणार आहे आपण, जो नॅचरली ऑकर होतं त्याला आपण काय म्हणतो तर सॉफ्ट रबर म्हणतो. सो इट इज द पॉलिमर ऑफ आयसोप्रेन. आता हा जो सॉफ्ट रबर आहे तो काय आहे बघा तर पॉलिमर आहे. कशाचं पॉलिमर आहे बघा तर आयसोप्रेनचा पॉलिमर आहे C5H8. So the rubber is a polyisoprene with the formula C5H8N. आता तो जो रबर आहे तर तो काय आहे तर polyisoprene. It can with the formula of C5H8N. So soft rubber having the advantages
of being resistant to the dilute mineral acids, dilute alkalis and the salts. आता तो जो सॉफ्ट रबर आहे त्याचा एक ऍडव्हान्टेज आहे आणि इट कॅन बी बिंग रेजिस्टंट टू द डायल्यूट मिनरल ऍसिड्स आणि तो रेजिस्टंट आहे डायल्यूट मिनरल ऍसिड मध्ये, डायल्यूट अल्कलीज मध्ये आणि salts मध्ये. दॅट इज अबाउट द सॉफ्ट रबर. सो आपण नॉन मेटल्स ऑर्गॅनिक मध्ये काय बघितलं तर रबर बघितलं. त्यामध्ये तो जो रबर आहे तर तो काय होतो लायनिंग मटेरियल म्हणून कन्स्ट्रक्शन ऑफ प्लांट मध्ये काय करतो आपण यूज करतो. मग त्यामध्ये त्या कन्स्ट्रक्शन ऑफ प्लांट्स मध्ये नॅचरल आणि सिंथेटिक रबर आपण दोन्ही पण काय करतोय तर यूज करतो. आता त्यामध्ये नेक्स्ट पार्ट कोणता बघितला नॅचरल रबर बघितला. मग तो जो नॅचरल रबर आहे तो काय आहे तर नॅचरली ऑफरिंग पॉलिमर आहे आणि तो कशापासून अचीव करतोय आपण. सो इट कॅन बी नॅचरल रबर इट कॅन बी ऑब्टेन फ्रॉम द लॅटेक्स फ्रॉम द रबर ट्रीज. रबर ट्रीजच्या लॅटेक्स मधून काय करतो आपण तो अचीव करतो. सो कॉमन एक्झाम्पल कोणता आहे तर इलास्टोमर आहे. इलास्टोमर म्हणजे काय तर तो एक सबस्टन्स आहे की जो आपण स्ट्रेच केला तो काय होतो रिलीज स्ट्रेच होतोय. म्हणजे आपण रिलीज करतोय तो रबर स्ट्रेच केल्यानंतर तेव्हा काय होतं तो रॅपिडली त्याच्या ओरिजिनल फॉर्म मध्ये काय होतं रिगेन होतो. त्याला काय म्हणतो आपण इलास्टोमर म्हणतो. देन नेक्स्ट टाइप इज व्हॉट सॉफ्ट रबर. सॉफ्ट रबर कशापासून ऑफर होतोय तर नॅचरली ऑफरिंग पॉलिमर आहे. त्याला काय म्हणतो आपण सॉफ्ट रबर म्हणतोय. आता तो काय आहे तर आयसोप्रीनचा पॉलिमर आहे. फॉर एक्झाम्पल फॉर्म्युला काय आहे C5H8 हा फॉर्म्युला आहे त्याचा. मग तो जो रबर आहे तो दिस रबर इट इज द पॉलीआयसोप्रीन विथ द फॉर्म्युला C5H8N. मग सॉफ्ट रबरला काय कोणता ऍडव्हान्टेज आहे बघा. इट कॅन बी रेजिस्टंट टू द डायल्यूट मिनरल ऍसिड. डायल्यूट मिनरल ऍसिडला त्याचा रेजिस्टन्स आहे डायल्यूट अल्कलीसाठी आणि साल्टला काय त्याचा रेजिस्टंट आहे. Then we have to see the disadvantage for the soft rubber. The soft rubber can be attacked by the oxidizing media, oils and the organic solvent. आता सॉफ्ट रबर वरती काय होते बघा तर ऑक्सिडायझिंग मीडियाचा, ऑइल्सचा किंवा ऑर्गॅनिक सॉल्व्हंटचा काय होतोय तर अटॅक होतोय. हा काय झाला त्याचा डिसएडव्हान्टेज झाला. Then we have to see fourth part hard rubber. So in that hard rubber, so when soft rubber is mixed with the sulfur or product and set into given shape it retains its form. आता हार्ड रबर कसं प्रिपेअर करायचं बघा. सॉफ्ट रबर काय करतो आपण सल्फर सोबत काय करायचं वॉर्म करायचं आणि त्याच्या गिवन शेप मध्ये काय होतो तो रिटेन होतो. म्हणजे तो काय झाला तर हार्ड रबर प्रोड्यूस झाला त्यामुळे. देन नेक्स्ट सो द सल्फर कंबाइन्स विथ द पॉलिमेरिक चेन्स ऑफ द रबर अँड क्रॉस लिंक्स बिटवीन देम. आता सल्फर मध्ये काय बघायचं पॉलिमेरिक चेन्स प्रेझेंट आहेत रबरच्या. सो क्रॉस लिंक्स बिटवीन देम त्यांच्यामध्ये काय होते तर क्रॉस लिंकिंग होते कशाचं सल्फरचं आणि रबरचं. मग त्यांचं क्रॉस लिंकिंग झाल्यामुळे तो जो सॉफ्ट रबर आणि सल्फर जर आपण मिक्स केला तर काय होणार आहे तर त्याचा एक वेगळा प्रोडक्ट फॉर्म होणार आहे. तो कोणता होणार आहे तर हार्ड रबर. दॅट इज द प्रोडक्ट. सो दिस प्रोसेस इज कॉल्ड एज द व्हल्कनायझेशन. आता व्हल्कनायझेशन म्हणजे काय बघा तर ही एक केमिकल प्रोसेस आहे. त्यामध्ये काय करतो आपण तर रबर आणि सल्फर आहे ते काय करतोय तर 140 to 160 डिग्री सेल्सिअसला काय करतोय आपण हीट करतोय. त्या प्रोसेसला काय म्हणतो आपण तर व्हल्कनायझेशन म्हणतो. सो सॉफ्ट रबर हॅज अ ऍडव्हान्टेज ऑफ द हार्डनेस अँड द स्ट्रेंथ. आता सॉफ्ट रबरला एक ऍडव्हान्टेज आहे कोणता तर हार्डनेस आणि स्ट्रेंथ हा त्याचा ऍडव्हान्टेज आहे सॉफ्ट रबर. सो इट इज युज्ड फॉर मेकिंग ग्लोव्स, bands, tubes and the stopper. So here it is not the soft rubber. Here it is the hard rubber is done. हा जो hard rubber आहे ना it is having the advantage of the hardness and the strength. तर hard rubber ला advantage आहे त्याचा hardness आणि strength. So it is used for making gloves, bands, tubes and the stopper. तर ह्याचा यूज कशासाठी होतो बघा तर ग्लोव्स बनवण्यासाठी, बँड्स, ट्यूब्स आणि स्टॉपर बनवण्यासाठी काय होतं त्याचा यूज होतो. Then next E part, sorry E type we have to see synthetic rubber. So in that synthetic rubber it has taken the greater importance over the natural rubber.
ड्यू टू सुपेरियरिटी इन द प्रॉपर्टीज. आता ह्याच्यामध्ये काय केलं तर ह्याला सिंथेटिक रबरला ग्रेटर इम्पॉर्टन्स आहे ओव्हर द नॅचरल रबर. नॅचरल रबर पेक्षा सिंथेटिक रबरला ग्रेटर इम्पॉर्टन्स असणार आहे. सो सुपेरियरिटी इन द प्रॉपर्टीज सच ॲज resistance to the oxidation, solvent, oils and the other chemicals. So hard rubber फर्स्ट टाइप कोणता बघितला आपण? रबरचे 5 टाइप आहेत लक्षात ठेवा. फर्स्ट आहे तो रबर. देन सॉरी नॉन मेटल्स ऑर्गॅनिक मध्ये 5 टाइप आहेत. फर्स्ट आहे रबर, सेकंड आहे नॅचरल रबर, थर्ड आहे सॉफ्ट रबर, फोर्थ आहे हार्ड रबर and fifth is what? Synthetic rubber. Then we have to see the some varieties of rubber. रबरच्या अजून कोणत्या कोणत्या वेगवेगळ्या व्हरायटीज आहेत त्या आपल्याला काय करायच्या आहेत त्या स्टडी करायच्या आहेत. सो फर्स्ट व्हरायटी सी दॅट निओप्रीन. व्हॉट इज दॅट? निओप्रीन. दॅट इज इन ब्रॅकेट polychloroprene. So neoprene or the polychloroprene. So we have to see the properties. So what are that properties? So it does not burn like the natural rubber. हे काय होत नाही बघा, तर रेडिली बर्न होत नाही. निओप्रीन आहे ते म्हणजे नॅचरल रबर काय होतं लगेच काय होऊ शकतं, बर्न होऊ शकतं. पण हे जे निओप्रीन आहेत ते काय होत नाही, लगेच बर्न होत नाही. सो इट कॅन स्टेबल ॲट द हाय टेम्परेचर. हाय टेम्परेचरला ते जे रबर आहे ते काय होतं तर स्टेबल असू शकतं किंवा स्टेबल राहू शकतं. So we have to see the neoprene uses or polychloroprene. So uses is what? For making the rubber stoppers, cap liners, proper assemblies or eye drops बनवण्यासाठी काय होतं निओप्रीनचा यूज होतो. लक्षात ठेवा कोणते कोणते यूज आहेत. रबर स्टॉपर बनवण्यासाठी, कॅप लाइनर्स बनवण्यासाठी किंवा ड्रॉपर असेंब्लीज बनवण्यासाठी किंवा आय ड्रॉप्स बनवण्यासाठी काय होतं त्याचा निओप्रीनचा यूज होतो. Then we have to see second variety of the rubber, that is the nitric rubber. So properties is what? It can resistant to the oil and the solvent. आता नायट्रिक रबर जो आहे तो काय आहे तर ऑइलला आणि सॉल्व्हंटला काय करतोय तर रेजिस्टंट करतो. देन थर्ड व्हरायटी ऑफ रबर इज what? Butyl rubber. So in that butyl rubber, properties for the butyl rubber is what? So resistant to the acids and the alkali. Acid आणि अल्कलीला काय करणार आहे तो तर रेजिस्टंट करणार आहे. Then concentrated acids except nitric and the sulfuric acid. So in that having the concentrated acids except having the nitric and the sulfuric acid. So we have to see the uses of the butyl rubber. Butyl rubber चे बघा uses कोणते कोणते आहेत. So it is used for the closures of the freeze-dried product containers because of its low water vapor permeability. कशासाठी यूज होतं बघा, the closure साठी यूज होतं of the freeze-dried products containers because of its low vapor permeability. So low vapor permeability साठी काय होतं त्याचा तर यूज होतो. Then we have to see the silicone rubber. Fourth variety is what? Silicone rubber. So polysiloxanes. सिलिकॉन रबरला दुसरं नाव काय आहे बघा तर पॉलीसिलोक्सेन्स. So it is having the high and low temperature attack of the aliphatic solvents, oils and the greases. The next type we have to see polyisoprene. So this polyisoprene, it is stable at the high temperature. Polyisoprene कसा आहे तर स्टेबल आहे हाय टेम्परेचरला. इट इज ट्रान्सलुसंट अँड द फ्लेक्सिबल. तो कसा आहे तर ट्रान्सलुसंट आहे, फ्लेक्सिबल आहे. सो सिंथेटिक रबर इज थर्मोप्लास्टिक. सिंथेटिक रबर जे आहे ती कशी आहे तर थर्मोप्लास्टिक आहे. बट व्हेन मिक्स्ड विथ द सल्फर warmed and
set into a given shape, it retains its form. जेव्हा आपण काय करतो बघा, सिंथेटिक रबर आहे तो कसा आहे, तर थर्मोप्लास्टिक आहे. पण जेव्हा आपण सल्फर सोबत मिक्स करतो आणि वॉर्म करतो त्याला, तर काय होणार आहे? सो इट retains it into given shape and it retains its form. त्याच्या फॉर्म मध्ये येते. सो व्हल्कनायझेशन ऑफ द रबर इज पॉसिबल. रबरचं आपण काय करू शकतो, तर व्हल्कनायझेशन करू शकतो. म्हणजे काय, तर रबर प्लस सल्फर, then we have to heat it up to 140 to 160 degree Celsius. That is called as the vulcanization of the rubber. So then it is used for making the gloves, bands and tubes, caps for the vials. त्यासाठी काय होतं त्याचा, तर यूज होतो. Then rubber is a soft material. ते जे रबर आहे तो कसा आहे, तर सॉफ्ट मटेरियल आहे. सो बट कॅन बी हार्डन बाय ऍडिंग द कार्बन ब्लॅक. आता रबर हे काय, तर सॉफ्ट मटेरियल आहे, पण ते जर आपल्याला जर हार्डन करायचं असेल, तो जर रबर जर आपल्याला जास्त हार्ड पाहिजे असेल, तर आपण काय करणार त्याच्यामध्ये, तर कार्बन ब्लॅक हे काय करणार, आपण त्यामध्ये ऍडिशन करणार कार्बन ब्लॅक. देन hardened rubber is used for making tubes, tires and the conveyor belts. आता hardened rubber, जी हार्ड रबर आहे, त्याचा यूज बघा कशासाठी होणार आहे, तर ट्यूब्स बनवण्यासाठी, टायर्स साठी. टायरचा जो रबर असतो तो हार्ड असतो, सगळ्यांनी बघितला असेल. कन्व्हेअर बेल्ट, त्याच्यामध्ये काय होतं, तर हार्ड रबरचा काय होतोय, तर यूज होतो. देन सिंथेटिक रबर नंतर अजून एक टाइप आहे बघा, एफ, that is the plastics. So we have to see the plastics. So see that plastic materials which are commonly used in the daily life. आपण काय करतो, तर प्लास्टिक मटेरियल्स आहेत ते काय करणार आहे, काय करतो, तर डेली लाईफ मध्ये काय करतो, यूज करतो. सो दीज आर लाईट इन वेट. त्यांचं वेट कसं असतं, कमी असतं प्लास्टिक मटेरियलचं. सो दॅट ट्रान्सपोर्टेशन इज इझी अँड चीप. मग कशामुळे बघा, त्यांचं वेट कमी असल्यामुळे किंवा लाईट इन वेट असल्यामुळे त्यांचं ट्रान्सपोर्टेशन ते कसं आहे, तर इझी आहे आणि चीप आहे. So these are available in the variety of shapes and it can be easily fabricated. आता ते काय होते बघा, आता व्हरायटी ऑफ शेप्स मध्ये काय येते ते अवेलेबल आहेत आणि इझिली काय आहे ते, तर फॅब्रिकेट होऊ शकतात किंवा आपण इझिली फॅब्रिकेट करू शकतो. So the plastic containers which are used for storing a number of substances such as inorganic salts, weak mineral acids. आता ते जे प्लास्टिक कंटेनर्स आहेत ते काय करतो आपण, तर स्टोरिंग करण्यासाठी काय करतो आपण, तर यूज करतो. सच ॲज इनऑर्गॅनिक साल्ट किंवा वीक मिनरल ऍसिड साठी काय करतो आपण, प्लास्टिक कंटेनर्स आहेत ते यूज करतो स्टोअर करण्यासाठी. काय स्टोअर करण्यासाठी, तर इनऑर्गॅनिक साल्ट्स आणि वीक मिनरल ऍसिड्स काय करण्यासाठी आपण, तर स्टोअर करण्यासाठी काय करतो, प्लास्टिकचा यूज करतो. देन इन मशीन्स प्लास्टिक मटेरियल्स आर प्रेफर्ड. मशीन मध्ये काय करतो आपण, तर प्लास्टिक मटेरियल्स आहेत ते काय करतो आपण, प्रेफर करतो. सो व्हेनेवर मूव्हिंग पार्ट्स आर प्रेझेंट इंडिकेट दॅट इट ऑफर्स द लेस फ्रिक्शन. आता ह्यामध्ये काय होणार आहे बघा, तर मशीन मध्ये ते जे प्लास्टिक मटेरियल्स आहेत ते काय करतो आपण, तर प्रेफर करतो. त्याच्यामध्ये काय असतं, तर मूव्हिंग पार्ट असतात. सो व्हेनेवर द मूव्हिंग पार्ट्स विच आर प्रेझेंट, सो इट इंडिकेट दॅट इट ऑफर्स द लेस फ्रिक्शन. त्यामुळे काय होतंय, लेस फ्रिक्शन आहे ते घर्षण काय होणार आहे, ते त्याचं कमी होणार आहे जर आपण प्लास्टिक मटेरियल जर मूव्हिंग पार्ट मध्ये यूज केले तर. देन प्लास्टिक्स, these are synthetic resins containing the long chains of atoms. आता हे काय प्लास्टिक्स आहेत ते सिंथेटिक रेझिन्स आहेत, मग त्यामध्ये लॉंग चेन प्रेझेंट आहे, लॉंग चेन ऑफ ॲटम. ॲटमच्या लॉंग चेन्स काय तर प्लास्टिक्स मध्ये प्रेझेंट आहेत. सो विच कॅन लिंक टू फॉर्म अ जायंट ऑफ मॅक्रोमॉलिक्युल्स. आणि त्यामुळे काय होतं बघा, आता ते जे ॲटम्स आहेत ते काय सिंथेटिक रेझिन्स आहेत आणि त्याच्यामध्ये लॉंग ॲटमची काय आहे, तर एक लॉंग चेन आहे. मग त्यामुळे एकमेकांसोबत तर ते जर ॲटम जर जॉईन झाले, विच कॅन लिंक टू फॉर्म अ जायंट ऑफ मॅक्रोमॉलिक्युल्स. म्हणजे मॅक्रोमॉलिक्युल्स एक काय होते, तर एक जायंट तयार होतं किंवा एक मोठं असं एक काय होतं, तर नेट तयार होतं. त्याला काय म्हणतो आपण, तर पॉलिमर्स म्हणतो. सो these polymers molecular weight is what 103 to 107. त्यांचं मॉलिक्युलर वेट किती असणार आहे, एमसीक्यू मध्ये विचारलं जाऊ शकतं. 103 to 107
7. It is the molecular weight for the polymers or the plastics. Then we have to see the advantages. So what are the advantages? So it is having the low thermal and the electrical resistance. So advantage बघा कोणता आहे यामध्ये advantage? तर लो थर्मल आणि इलेक्ट्रिकल रेजिस्टन्स आहे. कशाचा? तर प्लास्टिकचा. देन एक्सलंट रेजिस्टन्स टू द वीक मिनरल ऍसिड्स. ह्याच्यामध्ये काय आहे बघा, तर एक्सलंट रेजिस्टन्स आहे. कशाला? तर वीक मिनरल ऍसिडला. देन इट कॅन बी अनअफेक्टेड बाय द इनऑर्गॅनिक सॉल्ट. इनऑर्गॅनिक सॉल्ट थ्रू काय होतं, तर अनअफेक्टेड. So it is having the resistant to the slight changes in the pH. आता ह्याच्यामध्ये काय होणार आहे बघा, ऍडव्हान्टेजेस कोणते कोणते बघितले आपण, तर ह्याला काय आहे, लो थर्मल आणि इलेक्ट्रिकल रेजिस्टन्स आहे. देन इट इज हॅव्हिंग द एक्सलंट रेजिस्टन्स टू द रिच मिनरल ऍसिड्स. देन इट कॅन बी अनअफेक्टेड बाय द इनऑर्गॅनिक सॉल्ट. इनऑर्गॅनिक सॉल्टचा अफेक्ट होत नाही कशावरती, प्लास्टिकवर. देन रेजिस्टंट टू द स्लाइट चेंजेस इन द पीएच. पीएच मध्ये जरी स्लाइट चेंजेस झाला तरी सुद्धा प्लास्टिक आहे ते काय करू शकतं, रेजिस्टन्स प्रोड्यूस करू शकतं. Then we have to see the disadvantages. So what are the disadvantages? So it is having the low mechanical strength. त्याची mechanical strength कशी आहे, तर लो आहे. Then it is having the high expansion rate. त्याचा expansion rate कसा आहे, तर high असणार आहे. So the two types of plastics which are used in the pharmaceutical industry. The pharmaceutical industry मध्ये दोन टाइपचे प्लास्टिक्स यूज केले जातात बघा. कोणते कोणते? Thermosetting plastics and the thermoplastics. हे दोन टाइप काय करतो आपण फार्मास्युटिकल इंडस्ट्री मध्ये यूज करतोय. सो फर्स्ट टाइप वी हॅव टू सी thermosetting plastic. So in that thermosetting plastic, so these can be formed under heat and the pressure. आता हे thermosetting plastics आहेत ते कसे फॉर्म होतात बघा. So it can be formed under the heat and the pressure. Heat and pressure थ्रू काय होतात, हे फॉर्म होतात. But these cannot be softened or remolded once hardened. आता हे एकदा हे सॉफ्ट होऊ शकत नाही आणि रिमोल्ड पण होऊ शकत नाही. एकदा आपण जर त्याचं जर त्या रबरचं सॉरी त्या प्लास्टिकचं जर हार्ड प्लास्टिक मध्ये कन्वर्जन केलं तर आपण ते सॉफ्ट करू शकत नाही त्या रबरला आणि रिमोल्ड पण करू शकत नाही. त्याच्यामध्ये आपण चेंजेस करू शकत नाही. सो some thermosetting plastics are made up of phenolic and the urea resins. आता काय काय जो thermosetting plastics आहेत ते काय करतो बघा आपण, तर फिनॉलिक किंवा युरिया रेझिन थ्रू काय करणार आहे आपण, तर ते प्रिपेअर करणार आहे. Then second type is what? Thermoplastic plastics. So these are formed by the application of heat and the pressure. आता हे काय होतं बघा, तर आपण कसे फॉर्म होतात बघा हे, तर ऍप्लिकेशन ऑफ हीट आणि प्रेशर थ्रू काय होतात, हे फॉर्म होतात. अँड कॅन बी सॉफ्टन अँड रिमोल्डेड. ते काय करतो आपण, सॉफ्टन करतो आणि रिमोल्ड करू शकतो. So this is the specific advantage. हा काय झाला, त्याचा स्पेसिफिक ऍडव्हान्टेज झाला. सो स्क्रॅप अँड द रिजेक्टेड आर्टिकल्स कॅन बी वर्कड अगेन टू गेट न्यू मटेरियल्स. आता स्क्रॅप आणि रिजेक्टेड आर्टिकल्स आहेत ते काय करतो आपण, तर अगेन वर्क करतोय टू गेट द न्यू मटेरियल्स गेट करण्यासाठी. सो तर सम thermoplastic materials of their uses are given below. So first is what? Polyethylene. त्याच्यामध्ये बघा पॉलिथिलीन मध्ये केबल्स, बकेट्स आणि पाईप्स त्यापासून काय करतो आपण, तर हे थर्मोप्लास्टिक मटेरियल्स आहेत. पॉलिथिलीन त्यामध्ये केबल, बकेट आणि पाईप. देन सेकंड इज व्हॉट? पॉलिप्रोपिलीन. त्यामध्ये मिल्क, कार्टन्स आणि रोप्स. द नेक्स्ट पॉलिव्हिनाइल क्लोराइड. त्यामध्ये ग्लोव्ज, वॉटरप्रूफ गार्मेंट्स काय करतो आपण, तर प्रिपेअर करतो. देन नेक्स्ट टेफ्लॉन. टेफ्लॉन मध्ये काय, तर गॅस्केट आणि कोटिंग्स काय करतो, प्रिपेअर करतो. पॉलिथिलीनचा यूज काय बघितला आपण, तर पॉलिथिलीनचा यूज कशासाठी होतोय, तर केबल बनवण्यासाठी, बकेट बनवण्यासाठी आणि पाईप्स बनवण्यासाठी. पॉलिप्रोपिलीनचा यूज काय होतोय, तर मिल्क, कार्टन्स आणि रोप्स प्रिपेअर करण्यासाठी. देन
पॉलिव्हिनाइल क्लोराइडचा यूज काय होणार आहे? ग्लोव्ज, वॉटरप्रूफ गार्मेंट्स. टेफ्लॉनचा यूज काय होणार आहे? तर गॅस्केट आणि कोटिंग बनवण्यासाठी काय होतं त्याचा यूज होतोय. So based on the utility of the plastics in the plant construction, these can be classified. आता प्लास्टिकच्या so based on the utility of the plastics in the plant construction, ते काय केलेलं आहे तर क्लासिफाय केलेलं आहे बघा. तर फर्स्ट आहे रिजिड मटेरियल्स. Then second is what the flexible materials. Then third is what the metallic surfaces. Then fourth is what plastic cements. And fifth is what स्पेशल केस प्लास्टिक्स. आता प्लास्टिकच्या युटिलिटीनुसार प्लांट कन्स्ट्रक्शन मध्ये आपण काय करतो तर हे सगळे जे प्लास्टिक्स आहेत हे टाइप्स आहेत प्लास्टिकचे ते काय करतो आपण तर यूज करतो. कोणते कोणते? रिजिड मटेरियल, फ्लेक्सिबल मटेरियल, मेटॅलिक सरफेस, प्लास्टिक सिमेंट आणि स्पेशल केस प्लास्टिक काय करतो आपण तर यूज करतो. त्यामध्ये फर्स्ट आहे रिजिड मटेरियल्स. त्यामध्ये so these are phenolic resins with the various inert fillers. हे काय आहेत बघा तर फिनॉलिक रेझिन्स आहेत त्याच्यामध्ये व्हेरियस इनर्ट फिलर्स आहेत. So used in the fabrication of a number of items. ते काय करतोय बघा आपण फॅब्रिकेशन साठी काय करतोय तर यूज करतोय. प्लांट कन्स्ट्रक्शन मध्ये आपण रिजिड मटेरियल काय करणार आहे तर यूज करणार आहे. फॉर एक्झाम्पल कीबुश इज अ रिजिड मटेरियल. आता हे जे कीबुश आहे ते काय तर एक्झाम्पल दिलेलं आहे. हे काय आहे तर रिजिड मटेरियल आहे. तर त्याच्यामध्ये फिनॉलिक प्लास्टिक which are used for the gears, bearing, etc. So it is light in weight. Some of the applications are. आता हे काय तर लाईट इन वेट आहे त्याचे ऍप्लिकेशन्स बघा कोणते कोणते आहेत. सो गिअर्स त्याच्यामध्ये बिअरिंग वेसल्स. The next is what? Pipes त्यामध्ये fittings, walls. Then in that forms ducts, filter, presses. तर रिजिड मटेरियल मध्ये काय बघितलं आपण तर हे काय तर फिनॉलिक रेझिन्स आहेत. त्यानंतर फॅब्रिकेशन मध्ये काय होतं त्याचा यूज होतोय. एक्झाम्पल कोणतं बघितलं तर कीबुश हे एक्झाम्पल लक्षात ठेवा. सो इट इज अ रिजिड मटेरियल. फिनॉलिक प्लास्टिक कशासाठी यूज होते बघा तर गिअर साठी, बिअरिंग साठी काय होतं त्याचा यूज होतोय. तर लाईट इन वेट आहे त्यामुळे गिअर्स it is having the bearing vessel. Then pipes, fitting, wall. Then pumps, ducts, filter, presses. Then we have to see the disadvantage. What is the disadvantage for the rigid material? So these are resistant to the corrosion. हे काय आहे तर रेजिस्टंट आहेत corrosionला except oxidizing substances such as strong alkalis. म्हणजे ऑक्सिडायझिंग सबस्टन्सेस आणि स्ट्रॉंग अल्कलीजचं काय होतंय तर corrosion काय होतं डेव्हलप होते ह्या रिजिड मटेरियल वर. So second type is what? Flexible material. So in that flexible materials, so these are the thermoplastic materials. हे काय आहेत thermoplastic materials आहेत. So these materials it can be rigid or the flexible depending on the amount of plasticizer added. Flexible material मध्ये काय बघितलं आपण बघा तर हे काय तर thermoplastic materials आहेत. कोणते तर flexible material. So these materials it can be rigid or the flexible. हे काय तर हे जे मटेरियल्स आहेत ते कशा आहेत रिजिड आहेत किंवा फ्लेक्सिबल आहेत. So depending on the amount of plasticizer added. त्या प्लास्टिसायझरच्या अमाउंट वरती ते जे मटेरियल्स आहेत ते काय आहेत त्यांची रिजिडिटी किंवा फ्लेक्सिबिलिटी काय आहे तर डिपेंड आहे. प्लास्टिसायझर आपण जसा ऍड करतोय तसं. सो नेक्स्ट सो दीज आर युज्ड इन द फॅब्रिकेशन ऑफ. आता फॅब्रिकेशन प्रिपेअर करण्यासाठी कशासाठी यूज होतोय बघा कशाचा तर फ्लेक्सिबल मटेरियल्स. सो टँक्स, पाईप्स आणि डक्ट्स बनवण्यासाठी देन फनेल्स, बकेट्स प्रिपेअर करण्यासाठी पण काय होतं फ्लेक्सिबल मटेरियलचा यूज होतो. Then we have to see the third type. What is that third type? Metallic surfaces. So in that metallic surfaces, plastics of the polyethylene or the polyvinyl chloride. बघा
plastics of having the polyethylene or the polyvinyl chloride. So the types are used along with the plasticizers for the coating of metallic surfaces. So these are used to protect the metal from the corrosion. आता याचा यूज बघा कशासाठी होता, तर मेटल करोजन होऊ नये म्हणून आपण काय करतो, तर मेटॅलिक सर्फेसेस काय करतो, यूज करतो. सो द लाइनिंग्स आर अप्लाइड ऑन द लाइनिंग्स आहेत मेटॅलिक सर्फेसेसच्या, ते कशावरती अप्लाय करतो आपण, तर टँक्स वरती, व्हेसल वरती, स्टरर वरती किंवा फॅन्स वरती काय करतो आपण, लाइनिंग्स अप्लाय करतो त्याच्यामध्ये करोजन डेव्हलप होऊ नये म्हणून. देन फोर्थ टाइप इज व्हॉट, प्लास्टिक सिमेंट. सो इन दॅट प्लास्टिक सिमेंट, so these are used for spaces between the acid resistant tiles and the bricks. आता हे जे प्लास्टिक सिमेंट आहे त्याचा यूज बघा कशासाठी होतो, तर ते ब्रिक्स असतात आणि टाइल्स असतात, तर ते ऍसिड रेजिस्टंट त्यांच्यामध्ये स्पेस डेव्हलप हो म्हणून काय करतो आपण, त्याच्यामध्ये प्लास्टिक सिमेंट काय करतोय, यूज करतो. देन लास्ट इज व्हॉट, स्पेशल केस. स्पेशल केस मध्ये बघा काय सांगितलेलं आहे, सो प्लास्टिक्स आर युज्ड ऍज अ गार्ड्स फॉर मुव्हिंग पार्ट्स ऑफ द मशिनरी. आता ते जे प्लास्टिक्स आहेत ते काय करतोय आपण, तर गार्ड्स म्हणून काय करतोय, ते यूज करतोय कशासाठी, तर मुव्हिंग पार्ट, मशिनरीचे जे मुव्हिंग पार्ट्स आहेत त्यासाठी. देन नेक्स्ट इज व्हॉट, नायलॉन अँड द पीव्हीसी. these are woven into the filter cloth and used for the aseptic screening. आता नायलॉन आणि पीव्हीसी जे आहेत ते काय करतो आपण, फिल्टर क्लॉथ मध्ये काय केलेले असतात, ते ओव्हन केलेले असतात, विणलेले असतात त्यामध्ये त्या फिल्टर क्लॉथ मध्ये नायलॉन आणि पीव्हीसी. these are and are used for the aseptic screening. आणि स्क्रीनिंग करण्यासाठी म्हणजे काय, तर ओव्हन, नायलॉन आणि पीव्हीसी हे काय केलेले आहेत, तर फिल्टर क्लॉथ मध्ये ओव्हन केलेले आहेत, म्हणजे एक स्क्रीनिंग तयार हो किंवा सीव थ्रू तो जो फिल्टर आहे तो काय व्हावा, फिल्टर व्हावा यासाठी काय केलेलं असतं, तर नायलॉन आणि पीव्हीसी आहेत ते काय केले असतात, तर फिल्टर क्लॉथ मध्ये विणलेले असतात त्यामध्ये. these are about the special case, and here it is having your fifth chapter is completed. सो आपण रबर मध्ये काय बघितलं, नॉन मेटल्स. ऑर्गॅनिक मध्ये काय बघितलं आपण, त्यामध्ये 6 टाइप होते, कोणते, फर्स्ट इज नॉन मेटल्स मध्ये पहिला होता तो रबर होता, सेकंड नॅचरल रबर होता, थर्ड सॉफ्ट रबर होता, फोर्थ होता तो हार्ड रबर, फिफ्थ होता तो सिंथेटिक रबर. सिंथेटिक रबर मध्ये आपण सम ऑफ व्हरायटीज ऑफ रबर बघितले, कोणते कोणते, तर निओप्रीन, दॅट इज पॉलीक्लोरोप्रीन. देन नेक्स्ट इज नायट्रिक रबर, ब्युटाइल रबर, सिलिकॉन रबर और पॉलीसिलोक्सेन्स, पॉलीआयसोप्रीन बघितला. देन सिक्स टाइप होता तो कोणता होता, प्लास्टिक होता. त्या प्लास्टिक मध्ये आपण काय काय बघितलं, तर त्याच्यामध्ये फार्मास्युटिकल इंडस्ट्रीमध्ये थर्मोसेटिंग प्लास्टिक आणि थर्मोप्लास्टिक प्लास्टिक हे 2 टाइप यूज केले त्यामध्ये. देन बेस्ड ऑन द युटिलिटी ऑफ द प्लास्टिक इन द प्लांट कन्स्ट्रक्शन. प्लांट कन्स्ट्रक्शन मध्ये प्लास्टिकच्या युटिलिटी नुसार कोणते कोणते आपण टाइप बघितले, तर रिजिड मटेरियल बघितला, फ्लेक्सिबल मटेरियल बघितला, मेटॅलिक सरफेस बघितला, प्लास्टिक सिमेंट बघितला आणि स्पेशल केस प्लास्टिक्स बघितले. वेट फॉर 1 minute. रोल नंबर 4, 8, 9, 16, 19, 21, 22, 33, 35, 43, 44, 46, ओके. ऍब्सेंट नंबर्स बघा सगळ्यांनी. रोल नंबर 4, 9, 8,
16, 19, 21, 22, 33, 35, 43, 44, and 46. From this, anyone is there?